लोकरीचे स्वेटर हे धुवायचे म्हटलं ना की त्यासाठी खूप जोर लागतो, मेहनत लागते आणि ते वाळायलाही बराच वेळ लागतो। अशा वेळी ठेवलेल्या स्वेटरला येणारा जो वास आहे ना ते जाण्यासाठी नेमकं काय करायला हवं असा प्रश्न जर तुम्हालाही दरवर्षी पडत असेल, एस्पेशली हिवाळ्यात, तर मग आजच्या व्हिडिओमध्ये काही सोपे उपाय नक्की जाणून घ्या। यामुळे स्वेटरचा वास तर निघून जाईलच, पण आपले जे स्वेटर आहे ते एकदम नव्यासारखे वाटायला सुद्धा लागतील। पाहूयात कोणते आहेत ते उपाय। सगळ्यात आधी रिपीट नंबर 1 हाताने साफ करण्याची सोपी पद्धत कशी, तर डिटर्जंट पावडर हा कोणत्याही प्रकारचे कापड साफ करण्याचा एक उत्तम ऑप्शन ठरू शकतो। लोकरीचे कपडेही या डिटर्जंट पावडरने अतिशय चांगल्या प्रकारे स्वच्छ केले जाऊ शकतात। यामुळे काय होतं तर त्यातील मळ तर निघून जाईलच, मदत तर नक्की होईल, शिवाय कपड्यांना येणारा जो खराब वास असतो ना तोही निघून जाईल। यासाठी पाण्यात डिटर्जंट पावडर घालून त्यामध्ये वास येणारे जे कपडे आहेत किंवा स्वेटर आहेत साधारण अर्धा तास भिजत ठेवायचे आणि मग ते बाहेर काढून साध्या पाण्याने वॉश करायचे। यामुळे ठेवणीतील जो वास असतो ना तो जाण्यासाठी लगेच मदत होते। नंबर 2 इसेन्शियल ऑइल। इसेन्शियल ऑइल हे एक अतिशय चांगलं असं ऑइल असून यामुळे खराब वास जाण्यासाठी निश्चितच मदत होते। त्यामुळे लोकरीचे कपडे जर ठेवणीतले असतील, वास घालवायचे असतील त्यांचे, तर या तेलांचा तुम्ही वापर करू शकता। कोमट पाण्यात काही थेंब इसेन्शियल ऑइल ॲड करा आणि लोकरीचे कपडे काही वेळासाठी यामध्ये भिजत ठेवा। तुम्ही ओव्हरनाईट भिजत ठेवले तरीही चालतील, नंतर ते बाहेर काढून साध्या पाण्याने ते कपडे धुवायचेत। हे कपडे नेहमीच्या कपड्यांपेक्षा थोडे नाजूक असतात, त्यांना गरम पाण्यात धुण्यापेक्षा साध्या पाण्याने धुतलं तर केव्हाही चांगलं, ते जास्त काळ टिकून राहतात, हे लक्षात असू द्या। तर आजच्या व्हिडिओमध्ये हिवाळ्यात स्वेटर वापरणार असाल आणि ते जर ठेवणीतले असतील, त्याचा कुबट वास तुम्हाला घालवायचा असेल, तर मग कोणते टिप्स वापरू शकता ते सांगण्याचा आजच्या व्हिडिओमध्ये हा प्रयत्न होता। व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा। अजूनही विषय सुचवा ज्याच्यावर तुम्हाला माहिती जाणून घ्यायला आवडेल। लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच इंस्टाग्रामवर जाऊन आम्हाला फॉलो करायला विसरू नका। पाहत रहा लोकमत सखी।